तर वियंपी लिहितो की अजूनही आहे तुझ्यावरच मी कधी लक्ष बदलले नाही, तुला दिलेले शब्द कधी कुणा समक्ष बदलले नाही. अनेकांनी केले प्रयत्न मला ताब्यात घेण्याचे पण, अनेकांनी केले प्रयत्न मला ताब्यात घेण्याचे पण, एकनिष्ठ राहिलो प्रेमात मी कधी पक्ष बदलले नाही. आयुष्याचा जोडीदार विचारपूर्वक निवडा, कारण गरिबीत दिवस काढता येतात, पण चुकीच्या माणसासोबत आयुष्य नाही. हा तर वियंपी लिहितो की अलगद मनाला लागलेली भूल आहेस तू, हृदयाच्या बागेत असणारं गुलाबाचं फूल आहेस तू. नको विचारूस की तू कोण आहेस माझ्यासाठी, नको विचारूस की तू कोण आहेस माझ्यासाठी, या काळजाला लागलेली प्रेमाची चाहूल आहे. एकदा ते ऐक, येणारा व्यक्ती हा किती. वियंपी लिहितो की हृदयाला भावनांचा व्याप खूप झाला, व्यर्थ साऱ्या प्रयत्नांचा संताप खूप झाला. पुन्हा पुन्हा विश्वासाची चूक करत आलो मी, पुन्हा पुन्हा विश्वासाची चूक करत आलो मी, पुन्हा पुन्हा काळजाला पश्चाताप खूप झाला. एकदा दिवाळीजला की तो परत पेटवता येतो, एकदा दिवाळीजला की तो परत पेटवता येतो, आणि एकदा माणूस मनातून उतरला तो कायम लक्षात राहतो. माणसाचं हृदय दगडासारखं तेव्हाच होतं जेव्हा त्याने फुलासारख्या माणसाकडून काट्यासारखे वार सोसलेले असतात. तिने नाही सोडलं व मला, काही लोकांनी तिला मला सोडायला माग पाडलं. पेटवण्यापेक्षा विजवलेलं कधीही बरं असतं, आणि ज्या नात्यात आपुलकीच नाही ते नातं वेळेवर मिटवलेलंच बरं असतं. काल मला माझीच आठवण आली की काय होतो आणि काय झालो. कधीतरी आयुष्यभरासाठी जे सोबत पाहिजे होतं नेमकं तेच आयुष्यातून निघून गेलं. हा खेळणं नको समजू माझ्या प्रेमाला, हसता हसता डोळ्यात पाणी येतं तुझं नाव ऐकलं तरी. लोक म्हणतात नातं टिकवायसाठी हिंमत लागते, पण मी म्हणतो समोरच्या व्यक्तीच्या मनात आपल्यासाठी किंमत असावी लागते. काय बरोबर ना? विश्वासघात तर त्या लोकांनी केला ज्या लोकांवरती स्वतःपेक्षा जास्त विश्वास ठेवणार. आपण किती प्रयत्न केला तरी कोणाचा स्वभाव बदलू शकत नाही. अहो इथेच बघा ना, कांद्याला किती प्रेमाने कापलं तरी तो शेवटी डोळ्यात पाणी आणतो. दूर गेलं कधीतरी आजमावून बघा, सर्वात आधी धोका तिथूनच मिळेल ज्यांच्याशी नातं टिकावं म्हणून तुम्ही जीवाचा आटापिटा केला होता. अंधार झाल्यावर कळालं पाठीवरती वार करणारी तीच माणसं होती जी माझं उजेडात
कौतुक करत होती. अंधारल्या नाही दिशा मन उर जळून निघाल. झालेल्या पापांची सजा दे देवा, पण यापुढे कधी चुकणार नाही एवढी बुद्धी पण दे. ऋण तुझे विठ्ठला सांग कैसे फेडू, काय ही मलिन माझी चरणाशी अंतरू.